इति श्रीमन् महागणपतये नमः। ओम श्री गुरुभ्यो नमः। श्री भवानी शंकराय नमः। ओम श्री मात्रे नमः। गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मूळारंभ आरंभ तो निर्गुणाचा। नमो शारदा मूळ चत्वारि वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा। जय जय रघुवीर समर्थ। आता फर्स्ट सॉन्ग मल बामणालच ना वय वय पहिलं रामदास मामाला. कोण कोण आहे लक्षात घे. नमस्कार मामा. नमस्कार. आज आम्ही रामाली पद सिलेक्ट केला की. हॅलो ऐकत ना. हां हां तर ते पद सुमन कल्याणपुराण मिळेल असते. अगदी ओल्ड सॉन्ग मराठी. श्री रघुनंदन तुझेच चिंतन. श्री रघुनंदन तुझेच चिंतन, सदैव मुखी तव नाम। संसारिया माझ्या अवघा तूच प्रभू श्रीराम। राम तूच प्रभू श्रीराम। श्री रघुनंदन तुझेच चिंतन, सदैव मुखी तव नाम। संसारिया माझ्या अवघा तूच प्रभू श्रीराम। राम तूच प्रभू श्रीराम। तूच निर्मिले सुंदर हे घर, नभमायेची त्यावर पाखर। तूच निर्मिले सुंदर हे जग, नभमायेची त्यावर पाखर। रूपागळे तुझे धनुर्धर, रूप आगळे तुझे धनुर्धर। विश्वची हे निजधाम। संसारिया माझ्या अवघा तूच प्रभू श्रीराम। राम तूच प्रभू श्रीराम। तुझिया चरणी अर्पुन तन मन, तुझिया चरणी अर्पुन तन मन। भाव भक्तीचे हृदयी पूजन, मीच विसरतो माझे मीपण। मीच विसरतो माझे मीपण, तुझेच अवघे भान। संसारिया माझ्या अवघा तूच प्रभू श्रीराम। राम तूच प्रभू श्रीराम। जीवनात या राम सावा, जीवनात या राम सावा। जीवनात या राम सावा, जीवनात या। जीवनात या राम
मला विसावा तुझा लाभू दे, मला विसावा हेच हवे वरदान. संसारी या माझ्या अवघा तूच प्रभू श्रीराम. राम तूच प्रभू श्रीराम. श्री रघुनंदन तुझेच चिंतन सदैव मुखी तव नाम. संसारी या माझ्या अवघा तूच प्रभू श्रीराम. राम तूच प्रभू श्रीराम. जय श्रीराम. नमस्कार. जय श्रीराम. प्रत्येक भजन जायना पडे आम्ही जय श्रीराम म्हणूया. हो पंक्ती चालू रामदास मामा. थँक्यू. निर्मल पची कलम बी आयल्याव मग सना तुगल नाम निर्मल पची आता हांवें म्यूट करता हां. वय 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 तू अनाउन्स करी, तू अनाउन्स करी. प्रज्ञा नायक प्रज्ञा सुमन प्रमा कडेरी निर्मल पची जॉइन जायना फुटिक सांगला प्रज्ञा हाँ भाई ऑन करी या हांव रामरक्ष म्हणजे हांवें केलें म्हण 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 वय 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 हॅलो सुर करी वय कोण बोलता? प्रज्ञा ऑन करी तुगले. 2 मिनिटं आय विल जस्ट टेक 2 minutes to just say something. Sure. Hello. वय वय म्हण उलय. अच्छा I will start with एक तू मनाच्या श्लोकांतले एक श्लोक which I feel which is very close to my heart. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्य दानी, उपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अंगत सदा सर्वदा देव सन्निध आहे हे म्हणाली केन्नाय ॲट एनी पॉइंट ऑफ टाइम देव आमगेर लागींच आसता, सन्निध म्हळ्यार लागीं. आणि कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे हे म्हणारी सांज चेडू जशी सांसारनं पावलं पयलीं संकुचा शिकता किंवा कलई करता ती आवस जी आसा अगदी कौतुकाने आणि अभिमानान ते पावलं ती पळयता. आणि इट इज अ सोर्स ऑफ इमेन्स प्लेजर आणि इमेन्स गर्व म्हळ्यार अभिमान दिसता त्या चेहऱ्यार. तशी देव जी आमगेर आवस जावन आसा ताका आमगेर सांसार प्रयत्नांचे मस्त अभिमान आसता. सुखानंद आनंद कैवल्य दानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. कैवल्य दानी म्हळ्यार मोक्ष. कैवल्य म्हळ्यार मोक्ष. मोक्ष आमगेर मुक्ती दितल. कैवल्य दानी म्हळ्यार राम हो आमकां मोक्ष दितल जाल्यार एक आसा आमी आमगेर कर्तव्यान न्हू आमगेर संवसारीक आमगेर जे कसले कर्तव्य बंधन आसत तांतूं बांदून आसत जाल्यार ही तरीके एक आमगेले आमी हें करता ती प्रे करता ती देवा लागीं कृपा सुखानंद आनंद कैवल्य दानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हळ्यार केन्नाय आमकां सोंड दिनात देव. आमगेर प्रयत्न पळयत आसता, आमगेर प्रयत्नांत कौतुकान पळयत आसता. एक अभिमान दिसता देवाक. दासाभिमानी म्हळ्यार कसले जे दास कोण की जे रामागेर सांगील वाटेर चलता ती. तांगेर रामागेर जे कर्तव्यनिश्ठपण आसत, तांगेर हें आसत, तांगेर जे व्हॅल्यूज आसत ती ताचेर आमी जे चलतात ती ते रामागेर दास अनुयायी. तांगेर रामाक मस्त अभिमान आसा. आणि जे दास म्हळ्यार आमी रामाक
आज जो ज्या मनशाक अभिमान आसा आनी जो कल्लेय जाल तरी रामागल तो पथ रामागल वाट ही केन्नाय सोडून दिना. कल्लेय जाल तरी त्या आपल्या कर्तव्यारी आपणागल जे कले रामान भक्तीचे राम भक्ती केन्नाय सोडून दिना. तो ताका रामाल जाका अभिमान आसा अशी दासालो रामाक मस्त अभिमान आसा आनी तशी दासाक केन्नाय सोडून दिना. जाल्यार राम रक्ष कल्याक म्हळ्यार आमकां जे रामाक आमी सांगता ती हे देवा तूं जे कर्तव्य आमकां घालून दिलेलें आसा ती त्या कर्तव्यार चलची खातीर आमकां बळ दी, आमकां शक्ती दी. आमगल शरिराचे जे आमगल साधन आसा आमगल करचे आमगल मुक्तीचे जे साधन हे शरीर आसा ताजे रक्षण करी. आमगल मन हे जे आमगल साधन आसा हे अगेन मुक्तीच साधन आसा ताजे रक्षण करी. कल्या खातीर की आमगल मनान जे थॉट्स येता ती आमगल मन जे कले नेगेटिविटी येता त्या नेगेटिविटी दोन ते नेगेटिविटीला थावन आमगल रक्षण करी. की आमगल प्रार्थना म्हणून आमी राम रक्ष म्हणलेलं आसा. राम रक्षण खूब मोठे उदाहरण आसा की प्रत्येक आमगल जे शरीराचे अवयव आसत ताजे रक्षण करी म्हणून रामाक अपील केलेलं आसा. ते रामाल विंगड नाव घेतिल्लें आसा तांतू कल्या खातीर विंगड आसा की तो जो रामागल त्या रोलान तूं राम एक राम आसा जाल्यार विंगड लोकांक येस प्ले डिफरंट रोल. तर विभीषणा खातीर एक राम आसा, सीते खातीर एक राम आसा, भरता खातीर एक राम आसा, दशरथा चरडा खातीर एक अत्सूर राम आसा, करी कौशल्या राम खातीर रक्षा. एक राम आसा. तो विंगड बिकॉज इन every role he has signified a different character different ताका कॅरेक्टराचे विंगड पैलू तान दाखयला आणि कशी प्रत्येक रोलाची मर्यादा ही पार कर नासतना त्या रोलाच आमगल कले कर्तव्य आसा ते कशी सांबाळून घेवचे आणि ऍट द सेम टाइम आमगल मुक्तीच पथाचेर आमी कशी मुखार वचचे हे आमकां रामाने तांगेल कृतीन थावन सांगून दिल्या. तेमीच ही राम रक्षा. तशी रामाक आमी अपील करता की हे रामा जशी तू तुगेलं आयुष्य जगलो तशी त्या शक्ती तुल्याक जी शक्ती येता ती आमकां दी. शरीराचे रक्षण कर, आमगल मनाचे रक्षण कर आणि आमगल नेगेटिविटीज पूर्णपणे घाले. आता म्हण मा रामरक्ष म्हण. प्रार्थना आसा आणि ही सगळ्यां खातीर आसा. तर हांव सुरू करता. ज्यांक येता प्लीज तांणी मगल तुम्ही तुमगल नेटाक म्हळें तरी चलता. म्यूट कोण म्हणा ती. ओम श्री गणेशाय नमः. सार्थ श्री राम रक्षा. श्री गणेशाय नमः. अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ति श्रीमद् हनुमान कीलकम् श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा जपे विनियोगः अथ ध्यानम् ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं पद्मपद्मासनस्थं पीतं वासोऽवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमनुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुसा महापातकनाशनं ध्यात्वा नलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूणधनुर्बाणां पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुमाविभूतमजं विभुम् राम रक्षा पठेत् प्राज्ञा पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजा कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुति घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रवत्सल जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दित स्कंदौ दिव्यायुधं भुजौ भग्नेशकार्मुक करौ सीतापतिः सीतापति पातु हृदयं जामदग्निजित्
मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवताश्रयः सुग्रीवेश कटिः पातु शक्तिने हनुमत्प्रभु उरुरघुत्तमः पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीद पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायुसुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्योमश्छन्दचारिण न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरा नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्थाः सर्वसिद्धया वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामकल्पवृक्षाणां विरामः सकलापदा अभिरामत्रिलोकानां राम श्रीमान् सनप्रभु रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षौ चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतानौ रघुत्तमौ आतस्सज्जधनुषा विशास्पृशा शृङ्गनिशङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणा वग्रतः पथि सदैव गच्छताम् सन्नद्धकवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थपुरुषपूर्ण कौसल्येयो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं स्तुवन्ति नामभिर्दिव्येन ते संसारिणं नरा रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसंगं दशरथतनयं श्यामलं मूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे नाथाय सीतायापतये नमः श्रीराम राम रघुनन्दन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचन्द्र चरणौ मनुस्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्र सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये पूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसम्पदाम् अभिरामं श्रीरामं
भूयो भूयो नमाम्यहम् गर्जनं भवबीजानां अर्चनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेता निशाचरचमून् रामाय तस्मै नमः रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुत्तर राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषदं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु शुभं भवतु श्रीराम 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 कॉम्प्लीट प्रज्ञा आता आम्ही नेक्स्ट हंक निम विचारूया કોને મળી મંગલા પછી तुमगे व्हिडिओ ऑन कराती प्रज्ञा धन्यवाद मा आणि तुगेल नीट आहे धन्यवाद बाय ऑफ सेट तुगेल व्हिडिओ ऑफ नीट आहे बाय मंगल सुरू कर श्रीराम नाम नौका भवसागरी तराया ही राम नाम नौका भवसागरी तराया मदमोह लोभ सुसरी किती डंकिती विषारी ते दुःख शांत वाया माद्रिक राम राया ही राम नाम नौ
गमटे जाले मंगलपाची आणि हेमे श्रीराम. सांगलेला कृती समजला सांगलेला मुखार सूर करा ती. आता सुजाता मासुरकर तू ए मंगल तू ऑन नवा निर्मला पचायल्या आयल्या जायत वा की एंड आगाल का नाही कोण म्हणते तू सूर करी आता तू है केल्या ना तू सूर कोण राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम प्रभु की भद्रता का सभ्यता का ज्ञान धरिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम के गुण गुण चिरंतन राम के गुण गुण चिरंतन राम गुण सुमिरन रतन धन राम गुण सुमिरन रतन धन मनुजता को कर विभूषित मनुज को धन पान करिए ध्यान धरिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए सगुण ब्रह्म स्वरूप सुंदर सगुण ब्रह्म स्वरूप सुंदर सुजन रंजन रूप सुखकर सुजन रंजन रूप सुखकर राम आत्मा राम आत्मा राम का सम्मान करिए ध्यान धरिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए राम प्रभु की भद्रता का सभ्यता का ज्ञान धरिए ध्यान धरिए राम का गुणगान करिए राम का गुणगान करिए जय श्रीराम. गमते झाले. हो बघ झालं आता अमिता तू म्हण की आम्ही निर्मल पाचक देऊ काय कशी ते निर्मल पाची कलंबी निर्मल पाची आता म्हणत बा हॅलो निर्मल पाची त्या हे ऑन करी गेले अनम्यूट करू गो तसवा त्या कॅमेरा शेंदिस्त पडतो कू आणि ते माईक ते ऑन करा त्या कॅमेरा ऑन केला झाला वय वय विसरलं मग एक मिनिट वेळ असल्यावर हम दुसऱ्यांक सांगता अमिता अमिता तू म्हण पाची तयार जाऊ कडे नेक्स्ट म्हणटली अमिता जय श्रीराम श्रीराम स्तुती संसार संगे बहुशीण लोभी
कृपा करी रे रघुराज स्वामी, प्रारब्ध माझे सहसा टळेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, मन हे विकारी स्थिरता नये रे, त्याचे निसंगे भ्रमती भले रे, अपूर्व कार्या मन हे विटेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, माया प्रपंची बहुगुंतलो रे, विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे, देहाभिमाने अतिराहवेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, दारिद्र्य दुःखे बहु कष्टलो मी, संसार मायेतची गुंतलो मी, संचित माझे मजला कळेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, लक्ष्मी विलासी बहुसौख्य वाटे, श्रीराम ध्याता मनी कष्ट मोठे, प्रपंच वार्ता वदता विटेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, अहोरात्र धंदा करिता पुरेना, प्रारब्ध योगे मज राहवेना, भव दुःख माझे कधीही टळेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, तीर्थासी जाता बहु दुःख वाटे, विषयांतरी राहुनी सौख्य वाटे, स्वहित माझे मजला कळेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, मजला अनाथात प्रभु तूच दाता, मी मूढ की जाण असेची आता, दासामनी आठव विसरेना, तुझ वीण रामा मज कंठ वेना, जय जय रघुवीर समर्थ, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघ श्याम, जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघ श्याम, जय जय राम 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 सीता राम राम राम, जय जय राम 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 सीता राम राम राम, जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम. जय श्रीराम. गमते झाले आणि रामस्तुती. शिवांगी जस्ट पहिले कोण येविषयी तांगेली इन्फॉर्मेशन आका आम्ही सूर जावंचे फुडें वेळा फुडें हें म्हळें मारुती स्तुती त्यावें भोव गमती जाता. होय वे धन्यवाद. हय आतां निर्मलपाची म्हणटली आनी नेक्स्ट ताजे नंतर कल्याणपूर उषापाची तयार जावन बैसा ती पहिले आतां निर्मलपाची म्हणटली आणि उशाल नंतर कोण असं? उशाल नंतर कल्याणपूर ज्योतिपाची. हां रोहिणी त्यांनी तयार जाऊन बैसाती. हां मला वेळ घालूनच ना वेळ वत्त गो धावता. नेक्स्ट शिलांगेल सांगता एवरी टाइम सो दॅट तुम्ही तयार जावन बसयता. ओके. आणि निर्मलपाची आसवाय आयल्या बाय आयल्या हां ऑन सुपर कर व्हिडिओ ऑन करी ऑन केल्या हां पळय बाय एक मिनिट म्हाका दिसना मग स्टार्ट करी पची तुमकां दिसता निर्मलपाचे व्हिडिओ दिसता म्हाका ना दिसना दिसना. व्हिडिओ ना ग पण ऑडिओ चालू झाला म्हणून. हाची ते कॅमेरा पळय बॅक करी हां हां चिके मुन्स करी कॅमेरा चिके हां हां आनी चिके तुका नीट डल मात दिसता. निर्मला कलंबी ऑन डिस्कस जायचे काय ओके नाका हां सूर करपाची सूर कर आवडीला एक मिनिट आला का धर का ओके
ठेव. सुरू करा ताबडतोब. होय होय. श्रीराम जय राम, जय जय राम. श्रीराम जय राम, जय जय राम. त्रिभुवने अमर तुझे नाम. श्रीराम जय राम, जय जय राम. श्रीराम जय राम, जय जय राम. मंगलमय तव नाम राघवा. मंगलमय तव नाम राघवा. भक्तिरसाचा अमोल ठेवा. भक्तिरसाचा अमोल ठेवा. तव नामाचा छंद जडावा. तव नामाचा छंद जडावा. रघुपती राघव राजा राम. रघुपती राघव राजा राम. ओम श्रीराम जय राम, जय जय राम. ओम श्रीराम जय राम, जय जय राम. पतित पावन रक्षितनाथा. पतित पावन रक्षितनाथा. पदस्पर्शाचा ध्यास अनंता. पदस्पर्शाचा ध्यास अनंता. पाषाणाला जीवन देता. पाषाणाला जीवन देता. शब्द उमटले राम श्रीराम. शब्द उमटले राम श्रीराम. ओम श्रीराम जय राम, जय जय राम. ओम श्रीराम जय राम, जय जय राम. जनतारूपी जनार्दनाचा. जनतारूपी जनार्दनाचा. राजा माझा अयोध्येचा. राजा माझा अयोध्येचा. राम लाडका त्या शबरीचा. राम लाडका त्या शबरीचा. शबरी बोले राम श्रीराम. शबरी बोले राम श्रीराम. श्रीराम जय राम, जय जय राम. ओम श्रीराम जय राम, जय जय राम. त्रिभुवने
जय श्रीराम. थँक्यू. कोणना કંઈક બિલીવ કરું જાઈશના પાછે તો 86 નો પછી निर्मल पची हैं तू बरैले ना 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 ते बाबा हे बोलले असं आणि आवाची ते थोडे गोमटे जाले नाही थोडे बी ಹೆಸರಮಾನ್ ಮಳೆ ಲೈಕಲೆಲ್ಲ ಮಸ್ತ್ ಮಕ್ಷಿ बरे झाले गुप्ते झाले आता 86 years. थोडे शिकतो असं अजून 86 years. you are an inspiration to us Pachi at 86 going great wonderful म्हणजे हा, एक आता एक अशी असं एक मिनिट सांगता आणि मागीर की मगेल बापूसू जायन शिकयत आलो जाल्यार तागेले म्हाका आमकां हेची येयली अरे वगी गेल मगेल बापूसू भोव वगी आमी भोव सान्न आशिल्ली आवडना सो त्या तागेल आवाज गोड मात्र मल्यावर ना थोडो आमी ते म्हाका केन्ना तरी शिकतना वेळ मेळ्ळो शिकता बरे झाले हा आता मुखारी कल्याणपुर उषा પછી तुगेले व्हिडिओ ऑफ करी धन्यवाद हा उषा हा अविरत ओठी यावेना अविरत ओठी यावेना श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम नाम हे सदा सुखाचे राम नाम हे सदा सुखाचे निधान जाणा परमेशाचे पतित पावन अवघेना पतित पावन अवघेना पतित पावन अवघेना श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जानकीची जणू जीवन ज्योती जानकीची जणू जीवन ज्योती प्रभु रामाची कोमल मूर्ती प्रभु रामाची कोमल मूर्ती मंगल दर्शन पूर्ण विराम मंगल दर्शन पूर्ण विराम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम पंच प्राण हे पवन सुताचे राम जणू निश्वास तयाचे पंच प्राण हे पवन सुताचे राम जणू निश्वास तयाचे राम जणू निश्वास तयाचे तनु संजीवन सुंदर धाम तनु संजीवन सुंदर धाम तनु संजीवन सुंदर धाम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम अविरत ओठी यावेना अविरत ओठी यावेना श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जय श्रीराम गमते झाले उषा जय श्रीराम. आता
कल्याणपूर ज्योती पची आणि तयार असवाय हा ताजे नंतर हा स्मिता नाडकर्णी स्मिता पाची ताजे नंतर हा ओके ज्योती पाची तुमगेले व्हिडिओ ऑन करा ती हांव सुरू करचें ज्योती ज्योती वय ज्योती पाची सुरू करी जाल्यार तुमगेले व्हिडिओ ऑन केल्यार बरें आशिल्लें ऑडिओ ऑन आसा नाही कोल्ड येत नाही आम्ही काही कोणाकय मेळणी ती एक नेमणारी जातले शक्य जाल्यार कर गो तूं पळय नासतना मस्त दिवस जाले म्हण हय कॉम्प्लीट जालें समज जालें व्हिडिओ समज दिसता बरें जालें हय सूर करा ती विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी प्रभु आले प्रभु आले गुलाल उधळला नगर रंगले भक्तगणांचे थवे नाचले राम भक्तीचा गंध दरवळे गुढ्या तोरणे घरोघरी घरोघरी प्रभु आला राजा अयोध्येचा सडा शिंपला प्राजक्ताचा सनई गाते मंजुळ गाणी आरती ओवाळती नाडी प्रभु श्रीरामाचा गजर होऊनी गजर गाऊनी पावन त्रिभुवन झुकती चरणी पावन त्रिभुवन झुकती चरणी भक्त रंगले कुणी गायनी भक्त रंगले कुणी गायनी भक्ती युगाची ललकारी ललकारी प्रभु आले मंदिरी आले प्रभु आले मंदिरी विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी प्रभु आले प्रभु आले जय श्रीराम जय श्रीराम गमते जालें गमते जालें पाची जय श्रीराम केन्नाय म्हणतो राब गो मग नाडकर्णी स्मिता पाची आणि ताजे नंतर मणिमंडली तापाची ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र वाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र वाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र ठुमक चलत रामचंद्र वाजत पैंजनिया ठुमक चलत रामचंद्र किलकी किलकी उठत धाय किलकी उठत धाय गिरत भूमि लटपटाय गिरत भूमि लटपटाय ध्याय मात गोदले ध्याय मात गोदलेत
अंचल रज अंग झारी अंचल रज अंग झारी विविध भाति सो दुलारी विविध भाति सो दुलारी तन मन धन वारी वारी तन मन धन वारी वारी तन मन धन वारी वारी कहत मृदु बचनिया ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया ठुमक चलत रामचंद्र विद्रुम से अरुणाधर विद्रुम से अरुणाधर बोलत मुख मधुर मधुर बोलत मुख मधुर मधुर सुभगनासिका में चार सुभगनासिका में चार सुभगनासिका में चारु लटकत लटकनिया ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया ठुमक चलत रामचंद्र तुलसीदास अति आनंद तुलसीदास अति आनंद तुलसीदास अति आनंद देख के मुखार विंद देख के मुखार विंद रघुवर छवि के समान रघुवर छवि के समान रघुवर छवि के समान रघुवर छवि बलिया ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया ठुमक चलत रामचंद्र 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 बाजत पैजनिया ठुमक चलत रामचंद्र नमो नमः जय श्रीराम. श्रीराम एक घंटे जाले जाले स्मिता म्हळ्यार तो राम लल्ला आयज तुमी पळयल वे तागेले दोळे तें हें जावंच भितरी प्रतिश्ठापन जावंच भितर तागेले दोळ्यान तेका नमूने तेज आयिल्लें. पाणीदार झाले डोळे. हां पळयल वे तुमी सगळ्यांनी पळयलें आसतलें. आनी तागेले चेहऱ्यावयले भाव नित्य नवीन आसता ती. प्रत्येक फावट पळोवनशे जाल्यार विंगड विंगड भाव दिसताले. डोळे. वय चला भोगोंट म्हळें स्मिता. आनी हनुमंतागेलें पद तावळे कोण म्हणलें पयलें? स्तुती अमितान म्हणलेलें मावीन कुर्बे. हां नंतर तें टेप करया हां परत म्हणून. ओके मुखार घे. हय एक्चुली हांव सूर करचे फुडें आनी कोणी म्हणचे आसवा विजया नाडकर्णी म्हणटवा आनी कोणी म्हणचे आसतवा म्हाका कांचन म्हणणीक एक म्हणचेस गो. कांचनाक म्हणचेस वे. हय कोण म्हणचे आसा म्हणा ती कलमनार आतां आमी दोग जाण मात्र आसा ती तशी जिके वेळ चड केल्यार यडना न्हय तुमकां ना जाल्यार सवाय 5 जिके जाल तरी यडना. सो कोणी म्हणटा जाल्यार म्हणा ती नाजा कडेन हांव सूर करता. हांव एक म्हण येदवा. न्ही कोणाल टर्न आयली आनी तांणी नाका कोणी न कोणी म्हणचे आसल्यार म्हणया कडेन टायम आसल्यार कडेन पळोवया. हे कोणी आतां ताय म्हणीशील पैकी कोणी म्हणचे आसतवा. ललिता तूं सूर कर मा. वेळ घालोवंच नाका. कड्डेर तांकां दिवया परत चान्स. ओके. चंचल मन नित
सिया राम जपा कर, सिया राम जपा कर राम। चंचल मन नित राम जपा कर, राम जपा कर राम। पल पल छिन छिन घड़ी घड़ी निश दिन, सिया राम जपा कर राम। पल पल छिन छिन घड़ी घड़ी निश दिन, राम जपा कर राम। सिया राम जपा कर राम, हे प्यारे राम जपा कर राम। चंचल मन नित राम जपा कर, सिया राम जपा कर राम। प्रात समय की सुख भेलाया, संध्या की पुलकित रजनी में। प्रात समय की सुख बेलाया, संध्या की पुलकित रजनी में। रोम रोम से निकले तेरे, रोम रोम से निकले तेरे, रोम रोम से निकले तेरे नाम जपा कर, सिया राम जपा कर राम। रोम रोम से निकले तेरे राम जपा कर, राम जपा कर राम। चंचल मन नित सिया राम जपा कर, राम जपा कर राम। गहरा सागर टूटी नैया, जीवन तरनी सिया राम की वैया। गहरा सागर टूटी नैया, जीवन तरनी सिया राम की वैया। पार करेंगे सिया राम ही तुझको, पार करेंगे सिया राम ही तुझको, पार करेंगे सिया राम ही तुझको। सिया राम जपा कर राम, सिया राम जपा कर राम। चंचल मन नित राम जपा कर, सिया राम जपा कर राम। सार तत्व की खोज किए जा, नाम सरस रस नित्य पिए जा। सार तत्व की खोज किए जा, नाम सरस रस नित्य पिए जा। नाम सरस रस नित्य पिए जा, नाम सरस रस नित्य पिए जा। पार करेंगे सिया राम ही तुझको, सिया राम जपा कर राम। पार करेंगे राम लल्ला ही तुझको, सिया राम जपा कर राम। चंचल मन नित सिया राम जपा कर, राम जपा कर राम। पल पल छिन छिन घड़ी घड़ी निश दिन, राम जपा कर राम। पल पल छिन छिन घड़ी घड़ी निश दिन, सिया राम जपा कर राम। राम जपा कर राम, है प्यारे राम जपा कर राम। राम लल्ला जपा करो प्यारे, राम जपा कर राम। राम जपा कर राम, राम जपा कर राम। जय श्री राम। जय श्रीराम. गमटे झाले. गमते झाले. आता कोण म्हणचेस? हा शिवांगी पाची आ? आ म्हण आतां आवड हांवें अशी ऑडियो म्हाका ऑडियोचे मेळ्ळी म्हण तुवें आतां म्हण तुवें हांव काही ट्राय कर न्ही पाची प्रॅक्टीस काही कर म्हणचेस वे सांग बेगी. म्हण जाल्यार अशीची आमीच म्हणत ना न्हू अशी रामान आग्रह केला म्हूण लेख म्हण. हा चल. व्हिडिओ लाईव्ह वा हा व्हिडिओ ऑन असते गेला
अनस नव्हे असं नव्हे होय हां हां ओके ओके बरें राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम राजा राम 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 जय जय राम राम सीता राम गुरु कृपा अंजन पायो मेरे भाई पायो मेरे भाई राम बिना कछु जानत नाही गुरु कृपा अंजन पायो मेरे भाई पायो मेरे भाई राम बिना कछु जानत नाही राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 अंतर राम ही बाहर राम ही अंतर राम ही बाहर राम ही जहाँ देखूं तहाँ राजा राम ही जहाँ देखूं तहाँ राजा राम ही राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जागत राम ही सोवत राम ही जागत राम ही सोवत राम ही सपने में देखो राजा राम ही सपने में देखो राजा राम ही राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 कहत कबीरा अनुपमनी का कहत कबीरा अनुपमनी का जहाँ देखूं तहाँ राम सरिता जहाँ देखूं तहाँ राम सरिता राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम राजा राम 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 जय जय राम राम सीता राम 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 जय जय राम राम सीता राम चल बच्ची जय श्रीराम. जय श्री गमते झालं. थँक्यू आत कोण तुम्ही उशाक विदाऊट म्हणचेस वे तयारीचे उशाक म्हणचेस वे विदाऊट तिक म्हणचेस वे आनीक ना पची काल हांवें म्हणया म्हूण काण दवरले कडेन मागीर धैर्य गमते मागीर झाले. गप्प बसली एनिवे आता चल. मला बरें झालं आता आणि कोणी म्हणचेस वा नाजाल्यार पाचे शिवांगी हांव पाटील म्हणटा पाचे हांव एक म्हणटा पाचे कोण हांव म्हळ्यार कोण हा हांव म्हळ्यार कोण मंगल मंगल अन्निमडी हां हां हा मंगलकडे रे उषाय म्हणट म्हणाल ना तवळारी वय वय उशाय कोण म्हणचेस म्हणाल तवळारी उशा तयार दवरी वय वेळच नवाय 8 जाले 5-8 जाले हा ओके जायत वेळ तुम्ही सांगा बरलेला आणि सांगा मस्त कडवी असल्यार एखाद कडवे मिस ताचे करा नंतर ती तरी उषा मंगला आणि इकडे शिवांगी पाचवा जायत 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 ऐकून खुशी ती जाल्यार दुसऱ्यांक वेळ जमच्या नजर तितले करतील वय वय सांगच पाचे हा म्हण तरी म्हण व्हिडिओ लाई आणि म्हण अगर उषा तयार राहा कल्याणपूर उषा ओके राम गावा राम द्यावा राम गावा राम द्यावा राम जीवेचा विसावा राम जीवेचा विसावा राम जीवेचा विसावा
विसावा, रामजीवीचा विसावा, रामजीवीचा विसावा. श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. हा, बरे झालं रामदास स्वामी. उषा. आता उषा मॅम हा. व्हिडिओ ऑन कर. सान अशीच एक प्रार्थनेची म्हणतात. हा जाईल ऑन कर. ध्यान करू जाता मन हरपले, ध्यान करू जाता मन हरपले, सगुणी जाहले गुणातीत, गुणातीत, ध्यान करू जाता. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण, करी चाप बाण, शोभतसे, शोभतसे, ध्यान करू जाता. राम माझे मनी, राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी, राम माझ्या, राम माझ्या, ध्यान करू जाता. रामदास म्हणे विश्रांती मागणे, जीवीचे सांगणे, हित गुज, हित गुज, ध्यान करू जाता, ध्यान करू जाता, मन हरपले, सगुणी जाहले गुणातीत, गुणातीत, ध्यान करू जाता, ध्यान करू जाता, ध्यान करू जाता. श्रीराम. जय श्रीराम. बरे झालं समर्थ अंगेल्यांची. जय श्रीराम. ಶಿವಾಂಗಿ ಪಚ್ಚಿ हा ए तू कोणची ಗೊತ್ತಾ शिवांगी पचिमोंची आहे सॉरी. ना ना अशें काय ना, आडना तांतू आमी केन्नाय म्हणटा आसतात गोमटे म्हण तुवें. हय आणि शिवांगी तीन बरयलेल्यांची म्हणटली. भय म्हणटा. हा. एक मिनिट. ऑन कर गुगल व्हिडिओ म्हाका दिसना. हां आतां दिसता वे. दिसता पळय पळय दिसता. पेज 48. हय पेज 48 काडा ती. आई तत्व पुस्तकांतून आहे पेज 48. राम लल्ला आज जन्म आयलो. नामाचें कशी हें नामा परते साधन नाही, नामा परते साधन नाही, नाम देते सर्व काही, नामा परते साधन नाही. नाम घ्या हो, नाम घ्या हो, नाम आपुले हृदयी धरा हो, नाम घ्या हो, नाम घ्या हो, नाम आपुले हृदयी धरा हो. राम नाम तारू मधी, माय बापा तुम्ही चढा हो, माय बाप तुम्ही चढा लवलाही, नामा परते तारू नाही. शिवा अंगी चिता भस्म,
शिवा कंठी राम नाम. ह्या रामनामाचा उपयोग कसा जाता? आधी व्याधी इतर उपाधी रामतारी सर्वामधी. राम रामतारू मधी तुम्ही चढा हो. शिवा अंगी चिता भस्म शिवा कंठी राम नाम. शिवा अंगी चिता भस्म शिवा कंठी राम नाम. शिवांगीचे रोम रोम राम नाम भरुनी वाही. राम नाम राम नाम राम नाम भरुनी वाही. राम नाम वदा सर्वही. राम नामा परते साधन नाही. नाम तारी सर्वामधी नाम परते साधन नाही. आता ह्या नामांत प्रेम येऊ का? मला मात्र ते तारता अशीची म्हणची म्हणून म्हणले यांत्रिक तशी उपयोग ना. इतू जपमाळ करचेस तितू जपमाळ. तर मगल गुरुन एक फन गुरुपौर्णिमे म्हाका विचारले सांग तुका कल जाय बाळा मग. तावळी तांगेल्याच प्रेरणेने मगल तोंडांतल्यान हे शब्द येयले. त्या शब्दांनी आमी आजी तांगले हे फॅलिसिटेशन करूया. लल्ला जन्म आयला प्राणप्रतिष्ठ जाल्या ती. हां सगळ्यांनी म्यूट दवरची पण राम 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 म्हणूया. तव नामामधी प्रेम देई रे. तव नामामधी प्रेम देई रे. प्रेमळ तव हे नाम. अणुरेणूतून शब्द उमटले राम राम श्रीराम. श्रीराम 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 श्रीराम. सीतामाई तव कंकण वाजे. सीतामाई तव कंकण वाजे. इथेच आहे राम. आहा पहा हो पुन्हा ऐकूये राम राम श्रीराम. श्रीराम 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 श्रीराम. हनुमंता रे हनुमंता रे राम श्वास तव सीते तुझाची प्राण. प्राणवायू सम अंगी पसरला हृदयी बसला ठाम. श्रीराम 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 श्रीराम. रघुराया रे चिंता मिटली तुझाला विराजमान. कृष्णा समतू हृदय सारथी हृदय चालवी धक धक छान. धक धक छान धक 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 धक. श्रीराम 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 श्रीराम. जय श्रीराम. आणि ह्या हृदय मंदिरात विराजमान झालेले राम शेवटी कळत नाम घेऊन घेऊन आपणा नाव तो स्वतःच घेता. तुका खंय वेळेस बाळा हांवच मगल नाव घेता मग. हृदय मंदिरी बसुनी माझ्या तुझेच तुरे घेसी नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. गोदातीरी सलिल खळाळे. गोदातीरी सलिल खळाळे. इथे फक्त रे रक्त सळसळे. थेंब थेंब परिपावन होतो. थेंब थेंब परिपावन होतो. घेऊनी तुझेची नाम. घेऊनी तुझेची नाम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. लक्ष्मी तू गे जानकी आई.
लक्ष्मी तू गे जानकी आई, कुठे तुला मी बसवू बाई, रामरूप हा अवघा परिसर, तिळभर दुसरी जागा नाही, रामशाल ओढून पहुडगे, रामशाल ओढून पहुडगे, रामरूप तू माय सुजाण, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, सीतारामी रंगुनी गेले, कुरवंडीले पंचप्राण, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम लल्ला. जय श्रीराम. तिन कोण त्या मारुतीगल पद म्हळेल म्हणचे स्वे ಸಾರಿ ಮಗೆಲ್ಲ ಮ್ಯೂಟಸ್ ಆಯ್ತು ಓಕೆ ಸಾಕತ್ತ धन्यवाद. शिवांगी पाटील दोन्ही लास्ट दोन पद म्हळ्यार दोन्ही तिन्नय बरयलेली आनी ते पयले रामदास स्वामी हांगेल्वा ना तेवे बरयल्लेंची त्या नामाचे म्हळेल पण पयले हय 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 शिवांगी अनम्यूट करी. हां होय गो तेवे सुचलेलेंची तेवे बरयल्लेंची त्यावेळी तुम्ही बरयलेले वा हय वा हय ओके ओके बरें जालें. सो आमकां सगळें आयकूंक मेळ्ळें आनी प्रती एका गेले खूब अमकें जालें कळलेलें. प्रती एकांकय धन्यवाद. आनी शिवांगी तूं केन्ना करचें आसा अमितान म्हळें स्तुती रेकॉर्ड करचें आसा आत्ता म्हण येता रेकॉर्ड चालू असो म्हण पळय अमिता तूं म्हणटा ते पयलीं म्हणलें स्तुती सूर जावचे फुडें म्हणलें पळय हा हा म्हणटा म्हण म्हण तरी आमचे हय आवाज की फास्ट जाले हय आतां आमकां समज जाता भाई बरें जालें जाल्यार खंयचे आन्सर जालें म्हळ्यार वेळ जाय तो 4 जायत आयले म्हणून हा आतां तूं सूर करी हांव बंद करता. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना श्रीराम जय राम महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका श्रीराम जय राम दीननाथा हरी रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना श्रीराम जय राम लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका श्रीराम जय राम ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये श्रीराम जय राम ब्रह्मांडे मायले नेणू आवळे दत्त पंकती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भृकुटी ताठिल्या बळे श्रीराम जय राम उच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा श्रीराम जय राम ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी श्रीराम जय राम कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे श्रीराम जय राम आणिला मागुती मेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी
तुलना नसे. श्रीराम जय जय राम. अणुपासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे. श्रीराम जय राम. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. श्रीराम जय राम. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा. श्रीराम जय राम. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समग्र हे. पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. श्रीराम जय राम. भूत प्रेत समंतादी रोग व्याधी समस्त ही. नासती तुटती चिंता आनंदे भीम दर्शनी. श्रीराम जय राम. हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकला गुणे. श्रीराम जय राम. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडळ. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. श्रीराम जय राम. इति श्री रामदास कृत संकट निरसन नाम मारुती स्तोत्र संपूर्णम. जय श्रीराम. जय श्रीराम. ते झाले जय अमिता. श्रीराम. आणि तू अमिता व्हिडिओ कला लायनी हांव तवळा मोड वचकेली इकडे सूर जालेल म्हणून आय डिडंट वॉन्ट टू डिस्टर्ब रेकॉर्डिंग वायट जावंची नाका म्हणून. आता प्रति एकली व्हिडिओ लायाती आम्ही अशी एक 2 मिनिट सगळे उठून सगळ्यांगेली फोडो या गंमत दिसतस. एक भेट जाल म्हणके जात ना सगळी ऑन कराती. सुजाता निर्मला पची ही कोणी? शिवांगी तुगेल दिसना. ही कोणी? आणि चालन पची सुमन पची प्रज्ञा अमिता. हा विंगड दिसली. सगळी सरिता सगळी व्हिडिओ लायाती. अशी एक गमत दिसतल नाही सगळ्यांके फोटो पळून शकतो. प्रत्येकाने गमते मला खुशी दिसली. इतकं गमत दिसता. हा विनय पची आणि सरिता माया पची असता. हा विनय पची नमस्कार होय. आणि सुमन म्हणाल कोण सुमन तिगेल दिसना मग सुमन आणि शालन पची म्हणून मा दिसता. प्रज्ञा तुम्ही ऑन करता मा प्रज्ञा. ओ ओ ओ ओ काय गेलते मग तुमच्या 1 मिनिट. हा एनिवे असं होय थोडे कोण की वचकेली थोडे जण वचकेले असं वाटा. सर्वांके नमस्कार. आणि गमत दिसता सगळ्यांनी ओटू पहिलं पण काय केलं. आज हे रामलल्लागल प्रतिष्ठापना त्या मूर्तीन मात्र नाही ती आमगल हृदयान करचे सब. इतलं लक्षात दवर का आम्ही इतले लक्षात दवर का हं प्रत्येक घर रामायला. भय कळलं नाही. आणि नित्य होय. तागल उडास कर का एकची लाईन उघडा झाली. एक पदाची लाईन उघडा झाली. खंची? म्हण रघुनंदन आले आले धरणी माता कानी बोले. शिरीष कुसुमाहुनी प्रेमळ कोमेजूनही काया जाईल. सप्त स्वर्ग हे खाली चालल्या. रवीचा रथ हळूहळू चाले. रघुनंदन आले आले. शिवांगी पची म्हण म्हण. द्रुपद कुणी म्हणा. धरणी माता कानी बोले. मग हे उघडा जणचक मिळा आम्ही आनंदाश्रम स्वाम्यांना येईल तवळ हाजेरी टॅबलो केलेलो. त्या जाऊन
रामाला पाय लागतात, ते हात तर फुटतात, ती बाहेर येऊन पाय पडतात, हे सगळं केलेलं आहे. आणि त्यामुळे हे बॅकग्राऊंड पद दवरलेला. तुका नाम कल्पाची आज खरे फील झालंय की अयोध्यात नाही सगळीकडे पण तुमका फील जावन आसच्या पावस धरती मात सगळीकडे असं आणि तिगल थ्रू आमका रामा लायलाचे हे मेळत सुख म्हण किंवा संतोष जात मनान राम आमक सांगते असं सोंड घाल ना पळत राम म्हळ्यार आमगेन मन आमगेन हृदय जीवन रमता रमण वक्ते करता रमण नाही रमणते इति राम. आणि शिवाजी पाटील तू हे चूर केल पण आत्मबोध आणि हे खरेची इट इज हेल्पिंग अ लॉट आणि खरे प्रत्येक अंगल हृदयांत राम असं घरांत राम असं सगळीकडे तगल वास असं म्हणून जाणीव जात असं ऐकताना चढ हे फील जात. राम राजा आज माझ्या झोपडी मध्ये जन्मला, मधुर हसला ओळखीचे बोट चोखू लागला. दास सगळे आसपास तुंगलवरी दास सगळे आसपास पाहुनी मनी तोषला. सद्गुरु अगे माऊली गे भूक लागे बोलला. चमच चमचा भाव दुग्ध माय पाजी त्याजला. रमले चित्त भरले पोट तृप्त देई ढेकरा. सजल झाले नयन त्यांनी श्याम हृदयी लाविला. धून घेतची गाई गाई माय जोजवी त्याजला. लीन मी अजी दीन नाही कशी वर्णू माझ्या वर्णू भाग्या माझिया. मी तर आहे चरण धुली सद्गुरूंची माझिया. जय श्रीराम. तांगल थंय महाल आणतू प्रतिष्ठापन जाल्ले असतली जाल्यार हांगा आमगेल घर आणतू झोपडीन सुद्धा प्रतिष्ठापन जाता. रामलल्ला गेली झोपडीतून आमगेन हृदयात मुख्य त्यांची सगळ्यांक प्रत्येकांक धन्यवाद. इतकी गंमत तसं सगळ्यांक मस्त नागेल पहिले पण ऐकूचे खुशी झाली तुम्ही म्हणलेला. ललिता रेकॉर्ड केले हवे सगळ्यांची फ्रॉम बिगनिंग शिवाजी म्हाका मिस जालें म्हणून म्हण कडे पेटेतात दवर वे आता रेकॉर्ड बंद करू.